पोलीस आणि टीसी असल्याची बतावणी करत धावत्या मेल एक्सप्रेसमध्ये प्रवाशांना लुबाडणाऱ्या होमगार्ड व त्याच्या मित्राचा प्रवाशांच्या सतर्कतेमुळे पर्दाफाश झालाय. कल्याण GRP पोलिसांनी होमगार्डला बेड्या ठोकल्यात तर त्याचा साथीदार पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. विनायक त्र्यंबक, धीरज जाधव अशी या दोघांची नावे असून विनायक त्र्यंबक हा अंबरनाथ रेल्वे स्थानकावर होमगार्ड पदावर कार्यरत होता. या दोघांची त्याच दिवशी भेट झाली. पैशांची गरज असल्याने या दोघांनीही शक्कल लढवली, मात्र काही प्रवाशांच्या सतर्कतेमुळे होमगार्डची जेलवारी झाली. झटपट पैशांच्या हव्याच्या पोटी कोण काय शक्कल लढवेल याचा काही नेम नाही. कल्याण GRP पोलीस ठाण्यात एक असाच गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबरनाथ येथे राहणारा विनायक त्र्यंबक हा रेल्वेत होमगार्ड म्हणून काम करत 2 वर्षापूर्वी त्याला त्याचा मित्र धीरज जाधव भेटला. दोघांनी पैशांसाठी एक शक्कल लढवण्याचे ठरवले. विनायक होमगार्ड असल्याने त्याची खाकी कपड्यामुळे तो पोलीस नसल्याचा कुणाला संशय येणार नाही. तसेच धीरज स्वतः TC बनून वावरण्याचा निर्णय घेतला. या दोघांनी कल्याणहून वाराणसीकडे जाणारी एक्सप्रेस पकडली. मेल सुरू होताच दोघांनी पोलीस आणि TC असल्याची बतावणी करत प्रवाशांकडे पैशांची मागणी केली. काही जणांनी पैसे दिल्यानंतर त्यांचा हुरूप वाढला. त्यांनी आणखीन काही जणांना धाक दाखवत पैशांची मागणी केली. काही प्रवाशांना संशय आल्याने त्यांनी त्याच्याकडे पावती आणि ओळखपत्र मागितलं, मात्र हे दोघं गडबडले. प्रवाशाला संशय आल्याने त्यांनी याबाबत रेल्वे हेल्पलाईनला फोन करत माहिती दिली. रेल्वे पोलीस कसारा येथे गाडीत शिरले, मात्र विनायक व धीरज यांनी इगतपुरी येथे उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र कल्याण रेल्वे पोलीस पाठलाग करत या दोघांमधील विनायकाला पकडलं, तर झटपटीत धीरज पळून जाण्यात यशस्वी ठरला. या दोघांविरोधात कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार धीरजचा शोध पोलीस घेत आहेत. 8 तारीख को डाउन महानगरी गाड़ी के अंदर D4 कोच में कुछ यात्रियों के साथ 2 अनजान आदमी, हम लोग TC है, पुलिस है, IC, झूठी बात कहकर उनसे पैसे लेकर उनका चीटिंग करने के बारे में RPF को खबर मिलने के बाद उन्होंने नासिक और इगतपुरी से उनको इंक्वायरी में तहत पकड़कर रिपोर्ट के साथ कल्याण GRP हाजिर किया. फरियादी के तकरार के आधार पर विनायक त्र्यंबक के नाम के आदमी को हिरासत में लिया गया. कल्याण GRP में चीटिंग और बताने को क्या बोला कट कर रहा उन आदमियों ने हम पुलिस है और TC है ऐसा लोगों को झूठ बतला कर उनसे पैसा लेकर उनका चीटिंग किया है. इस बारे में कल्याण GRP में केस दर्ज है. अगली तफ्तीश PSI जावले कर रहे हैं. विनायक त्र्यंबक के नाम का जो आदमी हिरासत में है वो अंबरनाथ यूनिट का होमगार्ड है, ऐसी मालूम मिली है. उस आधार पर उसकी इंक्वायरी और पूछताछ कर रहे हैं. बॉस ने मीटिंग बुलाई. क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो. बाहर बाहर उठो बैठो. जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com.